तर मी आज बनवणार आहे कच्च्या कैरीपासून कढी किंवा तुम्ही आमटी म्हणू शकता। तर त्यासाठी मी घेतलेला आहे कच्च्या कैरीचा किस 1 वाटीभर आणि थोडासा गूळ बारीक करून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी 1-2 चमचे बेसन पीठ घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून ते छानपैकी मिक्स करून घेणार आहे, जे की आपल्याला कढीसाठी वापरायचं आहे। खरं तर कढी ताकाची असते, पण ही कढी अप्रतिम लागते कच्च्या कैरीपासून जे आपण बनवणार आहेत। आणि ती कशी तर चला आपण बघूयात। कढी बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये मी मोहरी, जिरे आणि ठेचून घेतलेला लसूण अद्रक याची पेस्ट हे टाकून छानपैकी फोडणी करून घेणार आहे। आणि हो, कढीपत्त्याशिवाय कढी होणारच नाही, त्यामुळे काही कढीपत्त्याची पाने मी टाकणार आहे, ज्यामुळे आपली कढी खमंग होईल। आणि महत्त्वाचं म्हणजे इथे काही मी मेथीचे दाणे पण टाकणार आहे, जे की सगळ्यात महत्त्वाचं आहे। स्किप न करता मेथी दाणे टाकायचे। आणि ह्या सगळ्या फोडणीमध्ये आपण किसून घेतलेल्या कच्च्या कैरीचा किस छानपैकी परतवून घ्यायचा आहे, जोपर्यंत याचा कलर बदलत नाही अगदी तोपर्यंत। अशा पद्धतीने कैरीचा किस टाकलेल्या तेलामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये बेसिक मसाले टाकायचे आहेत। ते कोणकोणते तर सर्वात आधी हळद, त्यानंतर धनिया पावडर टाकून घेणार आहे, काळा मसाला आणि लाल तिखट। आणि हे सगळे मसाले आपण परतवलेल्या कच्च्या कैरीच्या किसामध्ये छानपैकी खमंग वास येऊपर्यंत परतून घ्यायचे आहेत। आता या मसाल्याचा खमंग वास सुटला की आपण जे बेसन पीठ पाण्यामध्ये घोळून घेतलेलं होतं ते यामध्ये ॲड करायचं आहे आणि मस्तपैकी याला उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपली कढी एकसारखी होईल। मी थोडंसं यामध्ये पाणी ॲड करून घेतलेलं आहे। आणि आता आपण याला थोडंसं उकळत ठेवूयात। आणि यामध्ये मी बारीक करून घेतलेला गूळ हा पण टाकलेला आहे। कैरी किती आंबट आहे या प्रमाणात आपल्याला गूळ वापरायचा आहे। आणि यामध्ये उकळी आल्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे। तर अशा पद्धतीने आपण ही कढी तयार करायची आणि मस्तपैकी याला उकळी फुटू द्यायची। जेवढी कढी उकळेल तेवढी टेस्ट याची छान येते। ही कढी अगदी भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर अगदी कशासोबतही खाता येईल अशी अप्रतिम लागते। मी नेहमी बनवत असते। तर चला मग आपण मऊशार गरम गरम भातासोबत कच्च्या कैरीपासून बनवलेली तिखट गोड आंबट अशा चवीची कढी मस्तपैकी सर्व करूया। माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।